फक्त मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेट्ससाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा. या चंद्रलेखा राणी सरकार साहेब, या वाकडेंच्या राज्यात वागत बर का. कसा वाटला थाट? जाग आहे नव? बर लगीन झालं नव मनासारखं थाटा माटात? अव मग हसा की जरा हसा. हे काय असं तो बाड? हा बरोबर, लगीन झालंय नुकतंच. माहेरच्या माणसांची आठवण येत असेल लई. आणि त्यात बी आईची लई आठवण येत असेल ना? खरं सांगू, मला बी तुझ्या आईची आठवण लई येते. सारखं आठवत तिचं बोलणं आणि तुझं हसणं. लई झाका असतेस ग तू, लई झाका असतेस. लई त्रास आला, लई त्रास आला मला. झोप उडाली, आन पाणी सुचलं नाही. 2 दिवस लई त्रास आला. आणि मला त्रास झाला म्हटल्यावर त्याची परत फेडवायला पाहिजे का नको? व्हायला पाहिजे ना? आणि आता तू आमची बायको, आता बायको म्हटल्यानंतर नवऱ्याला झालेल्या त्रासाची परतफेड कोण करणार? बायको. पदरचं नाही सांगत, पदरचं अजिबात नाही सांगत. हे समज शास्त्रात लिहिलंय, शास्त्र पुराण. त्याच्यामध्ये तुझ्या त्या 150 आईने शिकविलं असेल की शास्त्र आणि पुराण. तुला सांगू का, माझा शास्त्रावर लई विश्वास. म्हणून तर लग्न असं शास्त्रोक्त पद्धतीने केलं आपण. नाहीतर तुला काय कवा बी फरफटत आणली असती मी. तेव्हा मला झालेल्या त्रासाची परतफेड करायची तू, ते बी शास्त्रोक्त पद्धतीनं करणार नव? करणार का नाही? आईला लई चढायला लागला की तुम्ही. सोपान, हे सोपान.